जय श्रीराम, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल सीएन स्टेटस एडिटिंगला। मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खूप कडक बनवलेला, एकदम इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवलेला आपण। मित्रांनो, एकदम कडक असा तुम्ही प्रूफ समोर बघसाल। आणि मित्रांनो, अजूनपर्यंत व्हिडिओ लाईक केलं तर लाईक करून टाका, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून टाका। अजूनपर्यंत मित्रांनो व्हिडिओला कमेंट केलं नसेल तर कमेंट करून टाका। मित्रांनो, एकदम कडक या प्रकारे आजचा व्हिडिओचा प्रूफ आपण बनवलेला आहे। त्यामुळे मित्रांनो पटकन तुम्ही सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट एक करून टाका। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओ म्हणजे जे काय मटेरियल यूज केलं आहे त्या मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। मटेरियल एकदम फ्री आहे, त्यामुळे ते चॅनल नक्की आपलं सबस्क्राईब करून टाका। आणि मित्रांनो, अजूनपर्यंत आपलं टेलिग्राम जॉईन झालं नसेल टेलिग्राम जॉईन व्हा। इंस्टाग्रामवरती आपल्याला फॉलो केल्यानंतर इंस्टाग्रामवरती फॉलो करून टाका। आणि मित्रांनो, अजूनपर्यंत आपलं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन झालं नसेल जॉईन होऊन टाका। सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। पटापट सबस्क्राईब आणि लाईक करून टाका। आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला कमेंट सुद्धा करून टाका। तर मित्रांनो, तुम्ही आपला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीपेकचा पॅक जो आहे तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। आणि इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला तो इथे दिसेल प्लसच्या बाजूला प्रोजेक्ट दिसेल, तिच्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे। इथे तुम्हाला आपला जो बिटमार्क बाय सीएन स्टेटस एडिटिंग आणि शेकीपेक बाय सीएन स्टेटस एडिटिंग दिसेल इम्पोर्ट केल्यानंतर। आणि त्यानंतर मित्रांनो, सर्वात पहिले आपली ही जी बिटमार्क आहे ओपन करून घ्यायची आहे ब्लॅकवाली। आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे या प्रकारे दिसेल सॉन्गला आपण जे बीट दिलेलं आहे ते दिसेल तुम्हाला। आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला प्लसवरती टच करून इमेज या व्हिडिओवरती यायचं आहे। आणि त्यानंतर मित्रांनो व्ह्यूअलवरती यायचं आहे आणि रश्मिका या फोल्डरमध्ये यायचं आहे। इथनं मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिला हा जो व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे 6 सेकंदचा तो ॲड करून प्लसवरती टच करायचा आहे। आणि त्यानंतर मित्रांनो तो व्हिडिओ बरोबर फर्स्ट बीटमार्कपर्यंत ॲड होऊन जाईल। आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो इथपासून फर्स्ट बीटमार्कवरती या प्रकारे तो व्हिडिओ इथपर्यंत ॲड होऊन जाईल। आणि त्यानंतर मित्रांनो इथनं फर्स्ट बीटमार्कवरती आल्यानंतर प्लसवरती टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओ व्ह्यू ऑल। आणि मित्रांनो, सर्व इमेज तुम्हाला इथनं समोर ॲड करायची या प्रकारे इमेजवरती टच करून HD इमेजेस मित्रांनो जी सर्व HD दिलेले आहे मी तुम्हाला या प्रकारे सर्व ॲड करून घ्यायचे। तुम्हाला या प्रकारे सर्व इमेज ॲड करून मित्रांनो तिथे वरती डिलीटच्या बाजूला 3 डॉट दिसत आहे तिच्यावरती टच करून फिल स्क्रीन करायचं आहे। आणि परत समोरची बीटमार्कवरती येऊन इथनं समोरचा पार्ट कट करून टाकायचं आहे। या प्रकारे सर्व इमेज तुम्हाला ॲड करायचे आहे। ओके, तर मित्रांनो सर्व इमेजेस मी ॲड करून घेतलेले आहे। त्यानंतर तुम्हाला काय करायचं तर तुम्ही आपला शेकीपेकचा पॅक जो इम्पोर्ट करून घेतलेला आहे तिच्यावरती यायचं आहे। मी डायरेक्टली तो इम्पोर्ट करून घेतलेला पॅक ओपन करून घेतो शेकीपेकचा। आणि मित्रांनो, या प्रकारे तुम्हाला काही इंटरफेस दिसेल। त्यानंतर मित्रांनो फर्स्ट इमेजवरती टच करून इफेक्टवरती यायचं आहे, 3 डॉटवरती येऊन इथनं कॉपी इफेक्ट करायचं आणि आपलं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। आणि मित्रांनो, हे बिटमार्क प्रोजेक्ट आपलं ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला इमेजवरती टच करायचं आहे, त्यानंतर इफेक्टवरती टच करायचं आहे। या प्रकारे इमेजवरती टच करून इफेक्टवरती यायचं आहे, 3 डॉटवरती येऊन इथनं याला पेस्ट करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो परत समोरील इमेजवरती यायचं आहे, इथनं या इमेजवरती टच करून इफेक्टवरती टच करून इथनं पेस्ट करायचं आहे। तर मित्रांनो, हा इफेक्ट जो आहे तो तुम्हाला इथपर्यंत पेस्ट करायचा, मी तुम्हाला दाखवतो समोर स्क्रॉल करत घेऊन इथपर्यंत मित्रांनो। तर या प्रकारे मित्रांनो इथपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। 9.22 सेकंदपर्यंत जो इमेज आहे या इमेजपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। तर मी हा इफेक्ट पेस्ट करून घेतो। ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथपर्यंत मी या सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे। त्यानंतर परत आपलं बिटमार्क प्रोजेक्ट जे आहे आपलं शेकीपेक प्रोजेक्ट जे आहे ते ओपन करून टाकायचं आहे। ओके, तर मित्रांनो शेकीपेक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर सेकंड इमेजवरती टच करायचं, इथनं इफेक्टवरती टच करून 3 डॉटवरती टच करून कॉपी करायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला या प्रकारे स्क्रॉल करत समोर यायचं आहे। आणि मित्रांनो समोर आल्यानंतर तुम्हाला इथपासनं हे सर्व इमेजला इफेक्ट हा पेस्ट करायचं इथपासनं। तर या प्रकारे इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती टच करून 3 डॉटवरती टच करून पेस्ट 10.15 सेकंदपासनं समोरील इमेजला इथपासनं परत याला पेस्ट। तर मित्रांनो, हा इफेक्ट जो आहे तुम्हाला इथपर्यंत पेस्ट करायचं, मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये। या प्रकारे इथपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। या प्रकारे इथपर्यंत मित्रांनो हा जो इमेज आहे इथपर्यंत तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा हा, म्हणजेच
8 सेकंडपर्यंत जे इमेज आहे त्याच्या लेफ्ट हँड साईडच्या मागच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा इफेक्ट मी पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर परत आपलं शेक इफेक्टचा पॅक ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो शेक इफेक्टचा पॅक ओपन केल्यानंतर मित्रांनो 3 नंबरच्या इमेजवरती येऊन इफेक्टवरती येऊन इथनं 3 डॉटवरती टच करून कॉपी करायचं आणि बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर या प्रकारे स्क्रॉल करत समोर यायचं. इथपर्यंत जे आपण इफेक्ट आहे इथं पेस्ट करून घेतलेलं आहे आपण. या प्रकारे इथपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे 15 पॉईंट. तर मित्रांनो या इमेजपर्यंत आपण इफेक्ट जे आहे ते पेस्ट करून घेतलेले. त्यानंतर इथनं समोरची जी इमेज आहे 15.19 सेकंदपासून समोरच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचं. इमेजवरती टच करून इफेक्टवरती यायचं, 3 डॉटवरती टच करून इथनं पेस्ट करायचं आहे. त्यानंतर परत समोरच्या इमेजला पेस्ट करून दाखवतो तुम्हाला. या प्रकारे इमेजवरती टच करून इफेक्टवरती टच करून 3 डॉटवरती टच करून पेस्ट. तर मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तुम्हाला इथपर्यंत पेस्ट करायचा आहे. या प्रकारे इथपर्यंत हा जो इमेज आहे मित्रांनो 16.23 सेकंद पर्यंत जो इमेज आहे तिथपर्यंत मला त्याच्या लेफ्ट हँड साईडच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं बिटमार्क प्रोजेक्ट शेक इफेक्टचा पॅक जो आहे तो परत ओपन करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो शेक इफेक्टचा पॅक ओपन करून घेतल्यानंतर लास्टच्या इमेजच्या इमेजवरती टच करून इफेक्टवरती टच करून इथनं 3 डॉटवरती टच करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर इथपासून लेफ्ट हँड साईडच्या सर्व इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो या समोरील इमेजला आपला इफेक्ट जो आहे तो इथनं पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो या समोरील इथपासून 7.9 सेकंडच्या राईट हँड साईडकडल्या इमेजला आपला इफेक्ट पेस्ट करायचं. इमेजवरती टच करून इफेक्टवरती टच करून इथनं पेस्ट करायचं आहे. या प्रकारे इथनं समोरील सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो सर्व इमेजला इफेक्ट मी पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर यायचं आहे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला. त्या अगोदर तुम्हाला फर्स्ट बिटमार्कवरती यायचं आहे. प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओ ऑल. आणि मित्रांनो आपलं मटेरियलचं फोल्डर. त्यानंतर शॅडो पेन ॲड करायचे आहे. वरती 3 डॉटवरती टच करून फिल स्क्रीन करून याचीसुद्धा ड्युरेशन जी आहे ती शेवटपर्यंत यायचं आणि या ऑप्शनवरती टच करून शेवटपर्यंत घेऊन टाकायचे आहे. आणि मित्रांनो जिथं आपण शॅडो पेन ॲड केलेली आहे तर मूव अँड ट्रान्सफरवरती येऊन 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन तिला थोडंसं खाली या प्रकारे सेट करायचं आहे. आणि जिथपासून आपण फर्स्ट बिटमार्कपासून शॅडो पेन ॲड केलेली आहे तिथपर्यंत येऊन जायचं आहे. आणि त्यानंतर परत प्लस इमेज व्हिडिओ ऑल आणि आपला फोल्डर. त्यानंतर ही जी PNG मित्रांनो तुम्हाला एकदम कडक PNG बनवून दिलेली आहे. ही PNG तुम्हाला ॲड करायची रश्मिकाची. त्यानंतर लेफ्ट हँड साईडला मूव अँड ट्रान्सफर 1 नंबरच्या ऑप्शनवरतून त्याला इथे सेट करून घ्यायचं आहे खाली. 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून लहान करून घ्यायचे आणि याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत येऊन या आयकॉनवरती टच करून शेवटपर्यंत घेऊन टाकायचे. त्यानंतर यायचं आहे मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला आणि प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओ ऑल. आणि मित्रांनो ही जी बॉर्डर PNG दिलेली ॲड करून टाकायची आहे. 3 डॉटवरती टच करून फिल स्क्रीन यालासुद्धा पूर्ण व्हिडिओवरती तुम्ही घेऊन टाकायचे आहे. तर मित्रांनो व्हिडिओ झाला रेडी. आता व्हिडिओ आपलं एक्सपोर्ट करायचं आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरचे आयकॉन दिसत आहे तिच्यावरती टच करून इथनं फ्रेम रेट रेझोल्युशन तुमच्या सोयीनुसार ठेवून ते एक्सपोर्टवरती टच करून टाकायचे आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. अजूनपर्यंत व्हिडिओ लाईक केलं असेल